अरे तात्या, या या बसा। एक ग्लास दोन तीन वेळा नीट धुऊन दे रे। तू काय शेगडी चालू ठेवली आहे? गॅस कशाला वाया घालवतो माझा? हा, गॅस वाचवायचं बरोबर कळलं, पण पाण्याची फिकीर नाही। अरे गावात घरोघरी नळातून पाणी यायला लागले हे खरंय, पण ते पाणी रोजच्या रोज यायला हवं ना। म्हणजे? अरे पाण्याच्या एकेका थेंबासाठी किती हाल सहन केले ते आमचा आम्हाला माहित। पाणी जपून वापरा तुम्ही पण। वय वय। जलजीवन अभियाना अंतर्गत संपूर्ण ग्रामीण भागात घरोघरी नळाद्वारे पाणी पुरवठा करण्याचं शासनाचं उद्दिष्ट आहेच, पण हेच पाणी कायमस्वरूपी मिळत राहण्यासाठी पाण्याचा योग्य तो वापर करणं, तसंच पाणी अडवा पाणी जिरवा यासारखे अनेक विषय या अभियानात आहेत, हे पण ध्यानात ठेवा। हर घर नल से जल, जल जीवन अभियान, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन। उत्तर महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही, आवाज आपल्या सर्वांचा। अकोट तालुक्यातील बोर्डी रोडवरील औरंगाबाद शेतशिवारात मृत्यू पावलेल्या एका माकडावर माणुसकी धर्म पाळत सचिन नागापुरे आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने मयत माकडावर अंतिम संस्कार करण्यात आले। औरंगाबाद शेतशिवारातील पिंटू वाघमारे यांच्या शेतात दिनांक 16 जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास माकड मृत अवस्थेत आढळून आले होते। याची माहिती मिळताच अखिल भारतीय छावा संघटनेचे उपजिल्हा प्रमुख सचिन नागापुरे व त्यांच्या मित्रपरिवाराने पुढाकार घेत मृत माकडावर रीतिरिवाजाप्रमाणे विधिवत अंतिम संस्कार करण्यात आले। यावेळी प्रफुल्ल बोरकुटे, शंतनू गोरले, प्रमोद बोपुलकर, अतुल शेरेकर यांची उपस्थिती होती। आवाज टीव्ही साठी विशाल गवई, अकोट। रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा।